पण सूर्यदर्शन होत असताना देखील राज्यामध्ये म्हणजे 17 तारीख, 17 जुलै, 18 जुलै, 19, 20, 21 जुलै दरम्यान राज्यामध्ये परत एकदा पाऊस सुरू होणार आहे. पण सूर्यदर्शन घडणार आहे, पण पाऊस पडणार आहे. पण हा पाऊस सर्वदूर नसणार आहे, फक्त काही काही ठिकठिकाणी पडणार आहे. म्हणजे एखाद्या जिल्ह्याच्या ठिकाणी काही काही भागात पाऊस पडणार आहे, सर्वदूर पाऊस नसणार आहे. म्हणून हा अंदाज लक्षात घ्यावा. तसेच 18, 19, 20 जुलै रोजी राज्यामध्ये जर बघितलं तर पूर्व विदर्भात मात्र सर्वदूर पाऊस पडणार आहे. म्हणून हा अंदाज पूर्व विदर्भातल्या शेतकऱ्यांनी लक्षात घ्यावा. म्हणून हा अंदाज देखील सगळ्यांनी माहीत असावा. तसेच राज्यातील पाऊस हा मात्र एकदम असा उघडणार नाही. हा पाऊस कसाच राहणार आहे तुम्हाला एक माहीत असं म्हणून सांगतो की हा पाऊस मध्ये एकदम असा दरवर्षी काय होतं की एकदम पाऊस उघडतो, पण यावर्षी तसा उघडणार नाही. पाऊस चालूच राहणार. कधी आज या भागात पडेल तर 17 जुलै, 18 जुलै, 19, 20, 21 जुलै दरम्यान भाग बदलत राज्यामध्ये परत एकदा पाऊस सुरू होणार आहे. असा उघडीप सूर्यदर्शन घडणार आहे, पण पाऊस पडणार नाही. पण हा पाऊस सर्वदूर नसणार आहे. अचानक